इथं रात्री झोप नाही लागत ना? हा हे वाहत आहे हे इथेही दुखणं बरोबर. हे इथं हेही आहे अँकलोसिस स्पॉन्डिलिसिस आहे तुम्हाला. हे पूर्ण कडक झालंय हे बघ. इथं दाबत आहो ना तर खाली नाही वाटत आहे, फक्त हे वरच्यावर वाटत असं. उद्या जरी लागत आहे पण हे वरच्यावर वाटत आहे. बरोबर. ठीक आहे. घ्या लांब श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, सोडा, आणि श्वास सोडा, पुन्हा घ्या, घ्या, लांब श्वास घ्या ना. झोपले घेतला ना? अरे अजून घ्या. सोडा नाही म्हणून आले तुम्ही, घ्या म्हणून आले फक्त. घ्या, पुन्हा सोडा, घ्या, सोडा, अजून लांब जाऊ दे. सोडा, पुन्हा सोडा, पुन्हा